स्कूलच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं हाऊसफुल स्वागत। 150 वर्षांची नाट्य परंपरा लाभलेल्या महाराष्ट्राचं हे नाट्यवेड अधिक समृद्ध करण्याचं काम केलं राज्य नाट्य स्पर्धांनी। उदयोन्मुख कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळवून देणाऱ्या आणि नाटकाचा प्रसार प्रचार गावोगाव करणाऱ्या राज्य नाट्य स्पर्धांनी नुकतीच पन्नाशी गाठली। सुवर्ण महोत्सवाची ही नांदी अनेक दिग्गज कलाकारांच्या मांदियाळीत मोठ्या दिमाखाने पार पडली। रंगभूमी गाजवणाऱ्या विजयाताई मेहता, जब्बार पटेल, कमलाकर नाडकर्णी, चंद्रकांतजी कुलकर्णी आणि रत्नाकरजी मतकरी यांनी ही मुहूर्ताची तिसरी घंटा वाजवलेली आहे। इतिहास मांडणाऱ्या संदर्भ ग्रंथाचं प्रकाशन या सोहळ्यात झालं। या सुवर्ण महोत्सवी सोहळ्यात दोन महत्त्वाचे जीवन गौरव देण्यात आले। बालरंगभूमी आणि प्रायोगिक नाट्य चळवळीत मोलाची कामगिरी करणाऱ्या सुलभा देशपांडे यांना नटवर्य प्रभाकर पणशीकर जीवन गौरव पुरस्कार आणि संगीत रंगभूमीवर आपल्या आवाजाची मोहिनी घालणाऱ्या फैयाज यांना अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले। पुरस्काराचं स्वरूप 1,00,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ, मानचिन्ह आणि मानपत्र असं आहे। मनपूर्वक अभिनंदन। हा गौरव फैयाजी शेख यांचा, संगीताचार्य बळवंत पांडुरंग तथा अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्काराचं हे पहिलंच वर्ष आहे आणि या पहिल्याच वर्षाच्या मानकरी ठरल्या आहेत फैयाजी शेख। 1,00,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ, मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे। करताना सुलभा देशपांडे आणि फैयाज यांनी आपला कलात्मक नाट्य प्रवास प्रेक्षकांसमोर उलगडला। चौथी पासून पाचवीत गेले ते छबिलदास शाळेत गेले। छबिलदास मध्ये मला दिलं हरिजनाचं काम, मला खूप राग आला, पण साने गुरुजी येणार होते, त्यांचं मला काय वाटत नव्हतं, कारण वाचन वगैरे केलं होतं, पण साने गुरुजी म्हणजे ते पाहणार म्हणून हरिजनाचं काम मी करायचं वगैरे का, मला भगवानाचं काम का नाही, देवाचं काम का नाही, असं भांडण पण केलं पाचवीत असतानाच खीरबाईंशी, आमच्या प्रिन्सिपॉलबाईंशी। त्या म्हणाल्या, अगं वेडी, अगं हे गाणं एक हरिजन म्हणतो आहे आणि देवाला फक्त पायऱ्या उतरून यायचं आहे, तुला काय करायचं आहे तर गाणं म्हणायचं आहे आणि त्याला विनवणी करायची की ये मला भेट, आणि तो भेटतो येऊन। बरं, त्या देवाचं काम होतं माझ्या बहिणीकडे, मग मला अजून राग आला होता की म्हणजे ही चांगली गोरीबिरी आहे म्हणून तिला देवाचं काम केलं, मला का नाही, मग मला मेकअप केला तर तिकडे मी पण गोरी दिसेन, असं आपलं माझं मत होतं। समजावलं खूप त्यांनी आणि शेवटी मी ते गाणं म्हटलं आणि नंतर मला
साने गुरुजींनी पाठीवर माझा हात फिरवला, मला अभिनेत्री होशील मोठी हो झाले की चार होत्या पक्षिणी त्या दोन होत्या त्यात हंसी दोन होत्या त्यात हंसी राजहंसी एक ती आणि एकीला कळेना जात माझी कोणती। यशवंत नाट्य मंदिरात बालनाट्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत सुलभा देशपांडे यांनी मुख्यमंत्र्यांना मारलेल्या कोपरखळ्यांनी या कार्यक्रमाची रंगत आणखीनच वाढली। प्रायोगिक नाटक बालनाट्य एकत्र आलं तर यांची आदान प्रदान फार छान चालेल। आणखीन मग ती जागा मला वाटतं सेमच्या ताब्यात आहे, तर ती जागा जी आहे ती गार्डनसाठी असलेली जागा 94 नंबर आहे त्याचा, तर ती गार्डन प्लॉट नंबर 94 आहे। काय होईल बघा, साधारणतः 6:30 तिथे मुलं नांदतील, त्यांचं नाटक चालेल। मोठं नाटक असेल तर शेजारीच यशवंत आहे, संगीताचं असेल तर मागे संगीत आहे, म्हणजे दादर संगीत विद्यालय वगैरे ते सगळं आहे, ती संस्था तिथे आहे एका परिसरात। आणि 6:30 प्रायोगिक रंगभूमी किंवा समांतर रंगभूमी काही म्हणा त्याला, तर अशी ती तिथे नांदू शकेल। आणि एका याच्यात जर हे सगळे जण आले तर त्यांचे आदान प्रदान किती छान होईल पाहा तुम्ही कल्पना करा। महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सवाची सफर अशीच चालू राहणार आहे, कुठेही जाऊ नका।